ज्ञानेश्वरी भावानुवाद अध्याय 2 सांख्ययोग ओवी 150. हा गुणत्रयारहित अनादि अविकृत व्यक्तीसी अतीत सर्वरूप अर्जुनायसा हा जाणावा सकळात्मक देखावा मग सहजे शोक आघवा हरेल तुझा. आत्मा हा सत्व रजतम या 3 गुणांनी रहित आहे, अनादि व अविकारी आहे, स्थूल सूक्ष्मादी आकाराच्या पलीकडचा असून सर्वरूप आहे. अर्जुना, हा असा आहे असं जाणावं, सर्वात्मक आहे असं पाहावं. या पद्धतीने पाहिल्यावर तुझा संपूर्ण शोक आपोआपच नाहीसा होईल. अथवा ऐसाने नसी तू अंतवंतची मानिसी तरी शोचू न पवसी पंडू कुमरा. अथवा आत्मा व्यापकादी आहे असं जाणत नसशील, अंतवान म्हणजे नाशवान मानत असतील तरी देखील अर्जुना तू शोक करणं योग्य नाही. जे आधी स्थिती अंत हा निरंतर असे नित्य जैसा प्रवाह अनुष्ठित गंगा जळाचा. आत्म्याची उत्पत्ती स्थिती अंत का नित्य निरंतर आहे, ज्याप्रमाणे उगमापासून ते समुद्रापर्यंत गंगेचा अखंड प्रवाह चालू आहे. ते आधी नाही खंडले समुद्री तरी असे मिनले आणि जाताची मध्ये उरले दिसे जैसे. ये तिन्ही तया परी सरसींच सदा अवधारी भूतांसी कवने अवसरी ठाकतीना. तो प्रवाह उगमाला तुटत नाही, सतत समुद्राला मिळत असतो. मध्यंतरी ज्याप्रमाणे वाहत असताना दिसतो त्याप्रमाणे आत्म्याची उत्पत्ती स्थिती लय एकसारखी चालू असते. कोणत्याही वेळी हा प्रवाह थांबविता येणार नाही. म्हणून हे आघवे हेथ तुझ न लगे शोचावे हे जे स्थितीची हे स्वभावे अनादि ऐसी. म्हणून तुला सर्वांविषयी शोक करणं योग्य होणार नाही, कारण हा स्वाभाविक अनादि असा सृष्टीक्रम आहे. ना तरी हे अर्जुना नयेची तुझी या मना जे देखोनी लोक अधिना जन्मक्षया. तरी येथे काही तुझ शोकाशी कारण नाही हे जन्म मृत्यू पाही अपरिहर. अर्जुना, लोक हे जन्म मरणाच्या अधीन आहे असं पाहत असल्यामुळे आत्म्याची प्रवाहरूपता तुझ्या मनाला पटत नसेल तरी देखील तुला इथं शोक करायचं कारण नाही. हे जन्म मृत्यू अटळ आहेत. उपजे ते नाशे नाशले पुनरपी दिसे हे घटिका यंत्र तैसे परिभ्रमेगा. ज्याची उत्पत्ती होते त्याचा नाश होतो, ज्याचा नाश होतो तो पुन्हा दुसऱ्या रूपात दिसतो. हे रहाटगाडग्याप्रमाणे फिरणार आहे. विहिरीतून पाणी उपसण्याचं यंत्र म्हणजे रहाटगाडगं. गाडग्याची गोल पद्धतीची बांधणी असते, पाण्यातून भरून येतं, वर आल्यावर रिकामं होतं, पुन्हा भरायला खाली जातं. हे सतत चालू असतं. ना तरी उदो असतू अपैसे अखंडित होत जात जैसे हे जन्म मरण तैसे अनिवार्य जगी. अथवा उदय आणि अस्त आपोआप होत असतात, यात निरंतरता असते. त्याचप्रमाणे या जगात जन्म मृत्यू अनिवार्य आहेत. महाप्रळय अवसरे हे त्रैलोक्य ही संहरे म्हणून हा न परिहरे आदि अंत. तू जरी हे ऐसे मानिसी तरी खेद का करीसी काय जाणत चीने नसी धनुर्धरा. महाप्रलयाच्या वेळी संपूर्ण जगाचा नाश होतो. तिथं प्राण्यांच्या देहाचं काय, उत्पत्ती आणि नाश टळत नसतात. अर्जुना, तू जर ही अपरिहार्यता अनिवार्यता मानत असशील तर खेद का करतोस? तू शहाणा असून वेड्यासारखं का करतोस? एथानिक ही एक पार्था तुझ बहुती परी पाहता दुःख करावया सर्वथा विशो नाही. अर्जुना, अनेक प्रकारांनी जरी विचार केला तरी इथं दुःख करण्याचं काही कारण दिसत नाही. आणखी काही महत्वाचं आहे ते पाहू. जिये समजते ये भूते जन्मा आदी अमूर्ते मग पातली व्यक्ती ते जन्मले या. ती क्षयासी झेथ जाती तेथ निभ्रांताने नव्हती
देखे पूर्वस्थितीच येती आपुलिये. हे सर्व प्राणी मात्र जन्मा अगोदर निराकार होते, जन्मानंतर मग आकाराला आले. ते जिथे नाश होऊन जातात, निश्चित तिथे वेगळे नसतात. पूर्वी जी अव्यक्त स्थिती होती त्याच स्थितीला ते पावतात. हेर मध्ये जे प्रतिभासे ते निद्रिता स्वप्न जैसे, आकार हा मायावशे सत्स्वरूपी. मध्यंतरी मूर्त असण्याचा जो आभास होतो तो निद्रिस्थाच्या स्वप्नाप्रमाणे आहे. सत्स्वरूप म्हणजे वास्तव असणारं सत्यस्वरूप, तिथे मायेमुळे आकाराचा भास होतो, मूर्तपणा दिसतो किंबहुना भासतो. मूर्तपणा दिसतो किंबहुना भासतो. ना तरी पवने स्पर्शिले निर, पडियासे तरंगाकार, का परापेक्ष अलंकार व्यक्ती कनकी. तैसे सकळ हे मूर्त जानपा मायाकारित, जैसे आकाशी बिंबत अभ्रपट. अथवा वाऱ्यानं स्पर्श केलेलं पाणी लाटेच्या स्वरूपात दिसतं, यालाच आभास म्हणतात. परापेक्ष म्हणजे दुसऱ्याच्या इच्छेनं अर्थात सोनाराच्या कौशल्यानं सोन्याला दागिन्याला आकार दिला जातो. आकार सुंदर असला तरी तो एक भास आहे. त्याप्रमाणे सकळ मूर्त पदार्थ मायेमुळे आकाराला आले आहेत असं जाण. आकाशामध्ये ढगांची चादर जशी निर्माण होते त्याप्रमाणे सत्स्वरूपात दृश्यमान होतात. तैसे आधीची जे नाही तया लागी तू हृदसी काही, तू अविटते पाही चैतन्य एक. जे मुळात नाही त्याच्यासाठी तू का रडतोस? न विटणारा हे एक चैतन्य आहे, त्याला तू पहा. चिंतन. वस्तू शाश्वत आहे, नित्य आणि स्थिर आहे, म्हणून आवडलीच पाहिजे असं नाही. जगात अशा अनेक बाबी चांगल्या असून लोकांना आवडत नाहीत. माऊली म्हणतात, चैतन्य हे अविट आहे, अर्थात नित्य नूतन असून रसयुक्त आहे. शिवाय हा रस न विटणारा आहे. तुझं लक्ष इथं असू दे, सामान्यावर काय लक्ष ठेवतोस? जयाची आरतीची भोगित विषयी त्यजिले संत, जया लागी विरक्त वनवासिये. ज्या चैतन्याची अवीट गोडी संत भोगतात त्याची आवड जरी मनुष्यात निर्माण झाली तरी विषय त्या माणसाला आपोआप सोडतात. ज्याच्यासाठी साधक वैराग्य संपन्न होऊन वनवास स्वीकारतात. चिंतन. संत चैतन्याच्या गोडीत रमलेले असतात. श्री गुरुकृपेनं साधना पूर्ण झाल्यावरच संत या पदावर आरूढ होतो. आरती या शब्दाचा अर्थ इच्छा असा होतो. इच्छा केली जाते, इच्छेचा भोग नसतो. संत जो रस भोगतात त्या रसाची, त्या अवीट ब्रह्मरसाची मनातून इच्छा उत्पन्न झाली तरीही मनुष्याला विषयात रस राहत नाही. अर्थातच तो विषयाचा कामाचा नाही म्हणून विषय त्याला सोडून देतात. दृष्टी सुनी जयाते ब्रह्मचर्यादी वृते, मुनीश्वर तपाते अचरताती. दिठी सुनी म्हणजे लक्ष ठेवून, मनात ध्येय ठेवून मुनीश्वर ब्रह्मचर्यादी व्रत आचरणात आणतात. एकांतरी निश्चळ जे निहाळिता केवळ, विसरले सकळ संसार जात. योगी चित्ताला स्थिर करून परमतत्वाला न्याहाळून पाहत असता संपूर्ण संसाराला विसरतो. एका गुणानुवाद करिता उपरती होनी चित्ता, निरवधी तल्लीनता निरंतर. एखादा गुणानुवाद करता करता चित्तात वैराग्य निर्माण होतं, मग तो अमर्याद अखंड तन्मयतेला प्राप्त होतो. गुणानुवाद करणं ही भक्ती संप्रदायातील पद्धती आहे. गुणवर्णनात समधय असते. संपूर्ण संसार विसरलाच जातो, परंतु यात स्वतःचाही स्वतःला विसर पडतो. एक ऐकतांची निवाले ते देह भावी सांडिले, एक अनुभवे पातले तद्रुपता. एक तत्व श्रवणानं शांत झालं, त्यांनी देहभाव सोडून दिला. दुसरे महापुरुष अनुभवाने तदाकार झाले. जैसे सरिता ओघ समस्त समुद्रा माझी मिळत, परी मागवते न समात परतले नाही. तैसिया योगीश्वरांची यामती, मिळणी सवे एकवटती, परी जे विचारुनी पुनरावृत्ती भजतीची ना. ज्याप्रमाणे समस्त नद्यांचे ओघ समुद्रात मिळतात, परंतु समुद्रात पाणी जास्त झालं म्हणून कोणी परतत नाही, त्याप्रमाणे महान योगी भक्त
यांची प्रतिभा स्वरूप पाहताच एकरूप होते. अर्थात पुन्हा ती परतत नाही, पुन्हा जन्माला येत नाही, कारण ते मोक्ष स्वरूप झालेले असतात. चिंतन. तत्व साक्षात्काराच्या फलश्रुतीचा हा भाग आहे. साधन कोणतीही असो, तदाकार होणं महत्वाचं आहे. स्वतः विसर्जित होणं यालाच मोक्ष म्हणतात. जिवंतपणे विसरावं, नंतर विसर्जित करावं. भूतकाळ आणि भविष्यकाळ या द्वंद्वात जगणारी माणसं धनवान, विद्वान, सत्ताधारी असतील, परंतु ती शांत नाहीत. शांत असणं हेच मोक्षाचं स्वरूप आहे. स्वतःला विसरण्यात शांतता असते. जे सर्वत्र सर्व ही देही, जया करिता ही घात नाही. ते विश्वात्मक तू पाही, चैतन्य एक. जे सर्वत्र व सर्व देहात आहे, प्रयत्न करूनही ज्याचा नाश होत नाही, ते एक विश्वात्मक चैतन्य आहे, त्याला तू जाण. याचे निस्वभावे हे होत जात आघवे, तरी सांग काय शोचावे एथ तुवा. ज्याच्या सत्तेनं या जगाची उत्पत्ती आणि नाश होत आहे, मग अर्जुना मला सांग, इथं शोक का करावा. हे रवी तरी पार्था, तुझ का नेनो न मने चित्ता. परी किडाळ हे शोचिता बहुताम परी. अर्जुना, हे मला कळत नाही, एवढे सिद्धांत सांगूनही तुझ्या मनाला का पटत नाही. खूप विचार केला, शोक करणं ही चुकीचंच आहे, दोषयुक्त आहे. तू अजूनी का न विचारेसी, काय हे चिंतित आहासी. स्वधर्म तो विसरलासी, तरावे जेने. तू अजून का विचार करीत नाहीस, भलतच चिंतन करतो. ज्या योगे तरुण जावं, तो धर्मच तू विसरलास. या कौरवा भलते जाहले, अथवा तुझची काही पातले. की युगची हे बुडाले जरी येथ. तरी स्वधर्म एक आहे, तो सर्वथा त्याज्य नोहे. मग तरी जेल काय पाहे, कृपाळूपणे. या कौरवांचं वाटेल ते झालं, अथवा तुझ्यावर एखादा अनाहूत प्रसंग ओढवला, किंबहुना इथं हे युग जरी बुडालं तरी देखील तुझा स्वधर्म आहे, कोणत्याही प्रकारे टाकणे योग्य नाही. जर सोडला तर कृपाळूपणे तरुण जाशील काय. सोडणे हा विचार अगोदर करायला हवा होता. अर्जुना तुझे चित्त जरी जाहाले त्रिविभूत, तरी हे अनुचित संग्राम समयी. अर्जुना, तुझं चित्त कृपेने जरी द्रवीभूत झालं, विरघळलं, तरी हे युद्धाच्या वेळी योग्य नाही. अगा गोक्षीर जरी जाहले, तरी पथ्यासी नाही घेतले. ऐसे निही विष होय सुदले, नवज्वरी देता. अरे, दूध गाईचं आहे, परंतु ते ताप आल्यावर घेऊ नये. जर दिलं तर त्याचं विष होतं. ते पथ्य आहे, चांगलं आहे, पण देण्याची योग्य अवस्था नाही. तैसे आणि आन करिता, नाश होईल स्वहिता. म्हणून तू आता सावध होई. त्याप्रमाणे भलत्या ठिकाणी भलतं करू नये. जर केलं तर ते आपल्या हिताचा नाश होतो, म्हणून तू आता सावध हो. वायांची व्याकुळ काई, आपुला निज धर्म पाही. जो आचरिता बाध नाही, कवने काळी. विनाकारण तू व्याकुळ होतोस. आपल्या स्वधर्माकडे व्यवस्थित लक्ष दे. ज्याचं आचरण केलं तर कधीही दोष लागणार नाही. जैसे मार्गेंची चालता, अपायो न पवे सर्वथा. का दीपाधारे वर्तता, नाडळी जे. तया परी पार्था, स्वधर्मे राहटता. सकळ काम पूर्णता सहजे होय. ज्याप्रमाणे योग्य मार्गाने गेल्यास कोणताही अपाय होत नाही, किंवा दिव्याच्या आधारे चालले असता निश्चित ठेच लागणार नाही, त्याप्रमाणे स्वधर्माचरण करीत असता सर्व इच्छा आपोआप पूर्ण होतात. म्हणून या लागी पाही, तुम्हा क्षत्रियानिक काही. संग्रामा वाचून नाही उचित जाणे. निष्कपट होवावे, उशिना घाई झुंजावे. हे असो काय सांगावे प्रत्यक्षावरी. म्हणून तुम्हा क्षत्रियांकरिता युद्धाशिवाय दुसरा अनेक धर्म नाही, हे तू जाण. निष्कपट होऊन समोरासमोर युद्ध करावं, आघात करून घाव करीत आपलं उसणं फेडावं,
युद्ध हे समोरच आहे, अर्थात प्रत्यक्ष आहे, जास्त काय सांगू असू दे. अर्जुना झुंज देखे आतांचे, हे हो का दैव तुमचे, की निधान सकळ धर्माचे प्रकटले असे. हा संग्राम काय म्हणिपे, की स्वर्गची येणे रूपे, मूर्त का प्रतापे उदय केला. अर्जुना, हे युद्ध पहा, सर्व धर्माचा ठेवास तुमच्या भाग्यानं प्रकट झाला आहे. याला काय युद्ध म्हणावं, या युद्धाच्या रूपानं जणू मूर्तिमंत स्वर्गच अवतरला आहे, अथवा तुझा प्रतापच उगावला आहे. ना तरी गुणाचे निपती करे, आरतीचे निपडी भरे, हे कीर्तीची स्वयंवरे आली तुझ. अथवा तुझ्या गुणावर भाळून ही कीर्ती तुला वरण करण्याकरता आले आहे. हे युद्ध स्वयंवर आहे, यात कीर्ती ही कुमारी आहे. तुझ्या गुणावर भाळलेली ही तुला पती म्हणून वरण करण्यास आली. तू नाही म्हणू नकोस, कीर्ती ही पतिव्रता असते, ज्याची असते त्याची चंद्र सूर्य असेपर्यंत असते. अर्थात एकाची कीर्ती दुसऱ्याला जात नाही. धन संपत्ती सत्ता या दुसऱ्याच्या होतात. क्षत्रिये बहुत पुण्य कीजे, तै झुंजायसे लाहिजे, जैसे मार्गे जाता आडळीजे चिंता मनीषी. क्षत्रियांनी फार पुण्य केलं तर असं धर्मयुद्ध आयुष्यात येतं. ज्याप्रमाणे रस्त्याने जात असता अडखळावं, काय म्हणून पाहावं तर तो चिंतामणी असतो. ना तरी जांभया पसरे मुख, तेथ अवचटे पडे पियुख, तैसा हा संग्राम देख पातला असे. किंवा जांभई देण्यासाठी तोंड उघडावं, अकस्मात त्यात अमृत पडावं, त्याप्रमाणे हे धर्मयुद्ध आलेलं आहे. आता हा ऐसा वेरीजे, मग नाथिले शोचू वैसिजे, तरी आपण हा ना होईजे आपण पेया. तू आता या धर्मयुद्धाचा त्याग केलास आणि नाही त्याचा विचार करीत बसलास तर आपण आपल्यालाच हानी करणारे होऊ, किंबहुना घातकी ठरू. पूर्वजांचे जोडले आपणची होय धाडिले, जरी याजी शस्त्र सांडिले रणीये. आज जर तू या युद्धात शस्त्र त्याग केलास तर पूर्वजांनी केलेल्या कीर्तीचा नाश होईल, यालाही कारण तू स्वतः असशील. तरी असती कीर्ती जाईल, जगची अभिशाप देईल, आणि गिवसीत पावतील महादोष. पूर्वजांचे जोडणे याचा नाश तर होईलच, परंतु तू तुझं जे नाव कमावलं आहेस ते देखील संपूर्ण जाईल. जग निंदा करेल, शिव्याशाप देईल, याशिवाय महादोष तुला शोधत येऊन गाठतील. जैसी भरतारे ही नवनिता, उपहती पावे सर्वथा, मग तैसी दशा जीविता स्वधर्मे विन. ज्याप्रमाणे पतिवीर स्त्री सतत अपमानित होत असते, त्याप्रमाणे तुझ्या जीवनाची अवस्था असेल. स्वधर्महीन जीवन कदाचित संपत्ती संपन्न असलं तरी ते सन्माननीय नसतं. ना तरी रणी शव सांडिजे, ते चोमेरी गिधी विदारिजे, तैसे स्वधर्महीना अभिभविजे महादोषी. अथवा युद्धभूमीवर उपेक्षित प्रेताला ज्याप्रमाणे गिधाडे सर्व बाजूने फाडतात, त्याप्रमाणे महादोष तुझी अवस्था करतील. चिंतन. मनुष्य चांगला असतो, परंतु व्यसनामुळे बाद होतो. व्यसन न सुटणं म्हणजे महादोषांनी त्याला ताब्यात घेणं, त्याची वाईट अवस्था करणं हेच पापाचं फळ असतं. आपल्या निर्णयाने आपलं जीवन ध्वस्त करतो.